गुड इवनिंग, मी हर्षद खाडे, आपण मला ओळखत असाल कदाचित। मी आज फेसबुकला लाईव्ह आलेलो आहे। यापूर्वीही माझी इच्छा होती फेसबुकवर लाईव्ह जाण्याची, पण ते कधी घडलं नाही। लाईव्ह येण्याचं कारण असं की माझा द कपिल शर्मा शोमधील परफॉर्मन्स, मी 2 वेळा द कपिल शर्मा शोमध्ये परफॉर्म केलेला आहे, शर्टलेस डान्स आपल्याला माहीत असेल। आणि ज्यावेळेपासून ते दोन्ही डान्स टेलिकास्ट झाले तेव्हापासून आजपर्यंत माझे खूप सारे मित्र, माझे नातेवाईक आणि इतरही ज्यांच्याशी माझा संपर्क आहे किंवा सोशल मीडिया साईट्सवर जेवढे मित्र आहेत, सगळ्यांचा असा प्रश्न आहे की तू तिथपर्यंत कसा गेलास, किंवा तिथं काही पास आहे का, किंवा किती पैसे भरलेस, असा प्रश्न बऱ्याच जणांचा आतापर्यंत मला विचारला गेला। आणि गेले काही दिवस तरी फेसबुक, इंस्टाग्राम आणि यूट्यूबसारख्या आणि यूसी ब्राउझरवर सुद्धा अशा माध्यमांवर माझा डान्स व्हायरल झाला आहे, अगदी करोडो व्ह्यूज आहेत आणि त्याला अनुसरून लाईक्स आहेत, कॉमेंट्स आहेत। पुन्हा माझा परफॉर्मन्स, म्हणजे मी सुद्धा त्यात चर्चेत आलेलो आहे आणि बरेच जण, मगाशी म्हटल्याप्रमाणे बरेच जण मला पर्सनल मेसेज करून विचारतात की तिथपर्यंत कसा गेलास, किंवा किती पैसे भरलेस, किंवा पास। आता ॲक्च्युली काय आहे की मी तिथं जाण्यासाठी कुठंही 1 रुपया भरलेला नाही आणि जवळजवळ पूर्ण 1 वर्ष मी प्रयत्न करत होतो पहिल्यांदा द कपिल शर्मा शोमध्ये जाण्यासाठी। पूर्ण 1 वर्ष प्रयत्न करत होतो 8-9 जणांच्या माध्यमातून, म्हणजे मी 8-9 जणांना फॉलो केलं तेव्हा कुठे मला तिथं आत एंट्री मिळाली पहिल्यांदा ज्यावेळी मी गेलो। आठवत असेल तुम्हाला, माझे केस लांब होते आणि बरेली की बर्फी या मूवीमधील सर्व स्टारकास्ट आलेली, म्हणजे आयुष्मान खुराना, कृती सेनन, त्यानंतर राजकुमार राव, पंकज त्रिपाठी, असे सर्व होते। आणि मी त्या तत्पूर्वी 9-10 जणांना फॉलो केलं, म्हणजे मी माझ्या मित्राला सांगितलं की मला द कपिल शर्मा शोमध्ये परफॉर्म करायचं आहे। मित्रही माझ्यासारखाच कलाकार आहे आणि अभिनय क्षेत्रात माझ्यासोबत काम करतो, तो एडिटर आहे। आणि मी त्याला माझी इच्छा बोलून दाखवली तेव्हा तो म्हटला की आपण ऑनलाईन प्रयत्न करू। तर ऑनलाईन प्रयत्न केला, मी बुकिंग करण्याचा प्रयत्न केला कोऑर्डिनेटरच्या माध्यमातून वगैरे, पण ते झालं नाही। मग नंतर माझ्या मित्राने एका त्याच्या मित्राचा, जो गोरेगाव फिल्म सिटीमध्ये काम करतो, त्याचा नंबर दिला। मी त्या नंबरवर 1.5-2 महिने फॉलो करत राहिलो। त्यांनी पुढे एकाचा नंबर दिला, त्यांना पुढे मी फॉलो करत राहिलो, त्यांनी पण पुढे 1 नंबर दिला, त्यांना परत फॉलो करत राहिलो। आणि हे सगळे हिंदी भाषिक होते सुरुवातीला। 1-2 माझा मित्र, त्यानं ज्याचा नंबर दिला तो माझा मित्र, ते मराठी होते आणि बाकीचे सगळे हिंदी भाषिक, जे UPचे वगैरे असायचे, त्यांना मी 1 वर्षभर फॉलो करत राहिलो तेव्हा कुठे मला आत एंट्री मिळाली। बरं, ही एंट्री मिळाली शोमध्ये डायरेक्ट, तुम्हाला तुम्ही एक प्रेक्षक म्हणून समोर बसलाय, आपण पाहतोय टी व्हीवर शो बघताना आपल्याला लक्षात येते की बऱ्याच जणांना स्टेजवर जाण्याची संधी मिळते। तर ही संधी तुम्हाला तिथं डायरेक्ट देत नाहीत। शोचं शूटिंग होण्यापूर्वी 4-5 तास फक्त त्यांची अशी प्रोसिजर असते, तिथले ॲक्शन डायरेक्टर वगैरे असतात, ते ऑडियन्समध्ये विचारतात की तुमच्यापैकी कुणाला, कुठलं तुमच्यामध्ये टॅलेंट आहे का एखादं। तर आता जेवढे प्रेक्षक आहेत त्यांच्यामध्ये निम्म्या प्रेक्षकांची इच्छा असते, जवळजवळ 250 प्रेक्षक त्यावेळी असायचे,
अडीचशेच्या आसपास असायचे, तर त्यांच्यापैकी निम्म्यांची इच्छा असायची की आपण स्टेजवर जावं, माईक हातात घ्यावा, जे बॉलिवूडचे स्टार आहेत, कलाकार आहेत, त्यांच्याशी त्यांना भेटावं, कपिल शर्मा, सिद्धू पाजी यांना भेटावं, तर निम्म्यांची इच्छा असायची. पण तिथला असा नियम आहे किंवा एक एपिसोडचा असा भाग आहे की 8-10 जणच यातले निवडायचे, मग त्या 8-10 जणांना निवडलं जायचं. बरं, ते 8-10 जण निवडण्यासाठी 3-4-5 तास घेतले जायचे, आणि त्यासाठी त्या 8-10 जणांना निवडण्यासाठी 10-12 जण शोचे काम करायचे आत. तर त्यातले 8-10 जण निवडले जायचे. बरं, जेवढ्यांची इच्छा असायची स्टेजवर जाण्याची, त्यातल्या कुणालाही कुठलाही टॅलेंट, म्हणजे त्यांच्यापैकी कुणाकडेही कसलाही टॅलेंट नसायचा. एखादा म्हणायचा मला गाणं म्हणायचं आहे, एखादा म्हणायचा मला अभिनय करायचा आहे, काहीतरी डान्स करायचा आहे, जे पारंपरिक शोमध्ये चालत आलं तेच. आणि ते पण असं त्यांच्यात टॅलेंट असं आहे असं नाही, त्यांना एक संधी मिळाली आहे, त्यांची इच्छा असायची की आपण स्टेजवर जावं, बॉलिवूड कलाकारांना भेटावं, अशी इच्छा असायची त्यांची. मग ते 8-10 जणांना निवडलं जायचं आणि त्यांचं शूट व्हायचं त्या शोमध्ये. शेवटी शेवटी त्यातले पण 3-4 जणांचेच टेलिकास्ट व्हायचं टी व्हीला. म्हणजे गॅरंटी नाही की किती जणांचं शूट झालं आणि त्यातले किती जणांचं टेलिकास्ट होणार. म्हणजे समजा 9-10 जणांना जर इंटरॅक्शन करण्याची संधी दिली असेल स्टेजवरील पाहुण्यांसोबत, तर त्यांच्यापैकी 3-4 जणांचंच टी व्हीला दाखवलं जायचं. तर अशातला भाग आहे. मी जेव्हा पहिल्यांदा शोमध्ये गेलो तेव्हा मला निवडण्यात आलं परफॉर्म करण्यासाठी, आणि माझं टॅलेंटही त्यांना आवडलं, आणि मला त्यावेळीच त्यांनी सांगितलं की हे टेलिकास्ट केलं जाईल. तर टेलिकास्ट केलं जाईल आणि मी पहिल्यांदा गेलो होतो त्यावेळी मुबारका फिल्मची सर्व स्टारकास्ट आली होती. मुबारका फिल्म ज्यामध्ये अर्जुन कपूर आहे, अतिया शेट्टी आहे, करण कुंद्रा आहे, इलियाना डिक्रूज, त्यानंतर आणखीन अनिल कपूर, हे सर्व होते. त्यांच्याशी त्यांच्यासमोर मला परफॉर्म करायचं होतं. करण कुंद्रांना प्रश्न विचारायचा होता आणि तिथून अनिल कपूर यांच्या गाण्यावर धिनाधीन धा राम लखन या चित्रपटातील गाणं यावर मला परफॉर्म करायचं होतं. अशा पद्धतीनं माझी निवड केली होती. आणि ठीक आहे, कन्फर्म झाला मला तिथं परफॉर्म करायचं होतं, पण ऐनवेळी परत शो कॅन्सल झाला. काहीतरी कपिल शर्मा आले नाहीत, ते आजारी पडले असं काहीतरी झालं. मग हे सर्व मोठे कलाकार अनिल कपूर, अर्जुन कपूर हे सर्व नाराज होऊन गेले आणि मी सुद्धा नाराज झालो, कारण मी जवळजवळ पूर्ण 1 वर्ष प्रयत्न करत होतो शोमध्ये जाण्यासाठी आणि परफॉर्म करायला मिळालं नाही. मग नेक्स्ट टाईम परत मला बोलवलं, माझ्याकडून नंबर घेतला होता शोमध्ये येण्यासाठी. त्यावेळी लगेच एक चित्रपट रिलीज हो झाला, तो म्हणजे शाहरुख खान आणि अनुष्का शर्मा या दोघांचा चित्रपटाचं नाव काहीतरी जब हॅरी मेट सेजल असं आहे. तर मी आधी नाराज झालो होतो की खूप सारे बॉलिवूड कलाकार आले होते, अर्जुन कपूर आणि अनिल कपूर, इलियाना डिक्रूज, तर म्हटलं एवढ्या सर्व कलाकारांसमोर मला परफॉर्म करायला मिळतं आहे आणि अचानक कॅन्सल झालं म्हणून मी नाराज झालो. नेक्स्ट टाईम ज्यावेळी बोलवलो त्यावेळी मला सांगितलं की बरे जब हॅरी मेट सेजल या चित्रपटातील कलाकार येत आहेत, त्यामध्ये शाहरुख खान येत आहे. तर मी म्हटलं ठीक आहे, सोन्याहून पिवळं, खुश झालो. शाहरुख खान, किंग खान समोर आपल्याला परफॉर्म करायचा आहे. आणि त्यावेळी मला सांगितलं की लुंगी डान्स गाण्यावर तू हा शर्टलेस डान्स कर. मी म्हटलं ठीक आहे, लुंगी डान्स या गाण्यावर मी परफॉर्म करेन. आणि विश्वास ठेवा, तो सुद्धा शो कॅन्सल झाला. म्हणजे तो सुद्धा शो कॅन्सल झाला. कपिल शर्मा त्यावेळी पण आले नाही, ते आजारी पडले असं काहीतरी त्यावेळी आम्हाला तिथं ऐकायला मिळालं. आणि आमच्या समोरूनच शाहरुख खान स्टेजवरून नाराज होऊन निघालेले आणि द प्रोडक्शनची म्हणजे द कपिल शर्मा शोची जेवढी टीम आहे ते सर्व रिक्वेस्ट करत होते शाहरुख खानला की थांबा म्हणून, कन्व्हिन्स करत होते नाराज होऊ नका म्हणून. तरीही शाहरुख खान चिडून गेले. आणि माझी अवस्था तुम्ही आता कल्पना करू शकता, 2 वेळा शो कॅन्सल होते,
मी फार नाराज झालो. मग परत त्यांचा फोन आला की बरेली की बर्फी टीम समोर तुला परफॉर्म करायचं आहे. बरेली की बर्फी टीममध्ये मग आयुष्मान खुराना, कृती सेनन, राजकुमार राव, त्यानंतर पंकज त्रिपाठी आणि त्या चित्रपटाच्या दिग्दर्शिका यांच्यासमोर मला परफॉर्म करायचं होतं. आणि मी गेलो शोमध्ये परफॉर्म करण्यासाठी. तिथं गेल्यानंतर मला परत तिथली जी टीम आहे ती मला म्हटली की तू एक काम कर, आप एक काम करो, कल आ जाओ, वहाँ पे डॅडी फिल्म की कास्ट आने वाली है जिसमें अर्जुन रामपाल है, तो उनको तुम्हारा परफॉर्मेंस दिखाते हैं, वो ये शर्टलेस, वो भी फिजिक उनका भी अच्छा है, अच्छा रहेगा परफॉर्मेंस. तब मैंने उनको बोला, मैं त्यांना म्हटलं हाथ जोड़ून कि सर प्लीज मैं आज परफॉर्म करके ही जाऊँगा, अगर आप चाहो तो मैं कल वापस आ जाता हूँ, अर्जुन रामपाल सर के सामने भी मैं परफॉर्म करता हूँ. तर ते म्हटले ठीक आहे मग आज कर परफॉर्म. परफॉर्म करण्यापूर्वी, आता ॲक्च्युली शोमध्ये एंट्री मिळण्यापूर्वी मी प्रयत्न करून किंवा बऱ्याच लोकांचा फॉलोअप घेऊन त्यांच्या पाठीमागे लागून त्यांना प्रत्यक्ष जाऊन त्यांच्या प्रोडक्शन हाऊसला किंवा त्यांच्या घरी जाऊन भेटून त्यांच्या ऑफिसला भेटून फार कंटाळलो होतो. पण एक प्रबळ इच्छा होती जी मला शांत बसू देत नव्हती. आणि त्याच वेळेस पहिला सीझन द कपिल शर्मा शोचा तोही बंद होत आलेला. पेपरला मी त्यावेळीच वाचत होतो. पेपरला वाचल्यानंतर मी म्हटलं अरे काय, मी किती वर्ष झालं प्रयत्न करतो आहे, शोमध्ये एंट्री पण मिळते आहे, शो कॅन्सल होतो आहे आणि तोपर्यंत लगेच पहिला सीझन बंद होण्याच्या मार्गावर आहे. मी म्हटलं अरे फार थकलो होतो. आता जसं मला विचारतात की तू किती रुपये तिथं भरलेस पाससाठी किंवा कशासाठी किंवा एंट्रीसाठी, तर मी माझी अवस्था अशी होती की मी काही लोकांना बोलून दाखवलं त्या क्षेत्रातल्या की मी काय थोडेफार पैसे भरावे लागले तरीसुद्धा मी भरायला तयार आहे, पण मला एकदा आत एंट्री मिळवून द्या, म्हणजे आत मला जायचा आहे, शो बघायचा आहे. आता ॲक्च्युली मी एक कलाकार आहे, अभिनय क्षेत्रात मी सुद्धा काम करतो आहे. गोरेगाव फिल्म सिटीमध्ये माझं सारखं येणं जाणं आहे, बऱ्याच सेटवर मी गेलेलो आहे पण द कपिल शर्मा शोमध्ये मी कधी गेलो नव्हतो. तर शेवटी मला एंट्री मिळाली, ठीक आहे. तर पहिल्यांदा शोमध्ये मी माझं तुम्हाला पटणार नाही, संध्याकाळी 6 वाजता स्टुडिओमध्ये जेवढे ऑडियन्स आलेत त्यांना एंट्री देण्यात आली, संध्याकाळी 6 वाजता. आणि प्रत्यक्ष शूट त्या शोचं सुरू झालं 10:30 वाजता. एका तासाचा एपिसोड असतो, त्याचं 10:30 वाजता शूट सुरू झालं. 10:30 शूट सुरू झाल्यानंतर ते संपलं 4:15 वाजता सकाळी, पहाटे 4:15-20 मिनिटांनी असं काहीतरी ते संपलं. आणि मी स्टेजवर परफॉर्म करायला गेलो ते 3:30-4 वाजता. आणि त्यावेळेस माझ्या डोळ्यातून म्हणजे झोप, ॲक्च्युली सर्वच प्रेक्षकांना झोप आली होती, त्यात फुल AC होता, स्टुडिओमध्ये फुल AC सोडला जातो आणि थंडी वाजत होती. आता मुंबईतलं वातावरण आपल्याला माहीत आहे, बाहेर उष्णता असते, दमटपणा असतो, पण त्या स्टुडिओमध्ये AC अशा पद्धतीनं सोडलेला असतो, मोठे मोठे नळे, त्यातून थंड हवा सोडली जाते, प्रेक्षकांची फार वाईट अवस्था होती तिथं. आणि अशा परिस्थितीत मी स्वतःला सूचना देत होतो किंवा एक सेल्फ ऑर्डर, स्वतःला, स्वतःचा टेम्पो किंवा कॉन्फिडन्स किंवा स्वतःला एनर्जेटिक ठेवण्याचा माझा प्रयत्न होता. मी स्वतःला सांगत होतो की आपल्याला स्टेजवर जायचं आहे, परफॉर्म करायचं आहे आणि एकदम उत्साही आणि चेहऱ्यावर एक आत्मविश्वास आणि परफेक्शन आपल्या डान्समध्ये झालं पाहिजे, अशा पद्धतीने आपल्याला जायचं आहे. आणि तो मूड 3:30-4 वाजता आपल्याला पिकअप करायचा होता. कंटाळलो होतो, झोप आली होती, तर असं मी स्वतःला समजवून सांगत होतो की आपल्याला हे सर्व करायचं आहे. तर माझी वेळ आली स्टेजवर जाण्याची. स्टेजवर मी 2 हातावर चालत गेलो. आता 2 हातावर चालत जाण्यापूर्वी, इतर वेळेस मी 2 हातावर व्यवस्थित चालतो, आत्मविश्वास असतो, पण काय आहे की एवढ्या मोठ्या स्टेजवर जायचं आहे, तिथं कपिल शर्मा आहेत, आयुष्मान खुराना वगैरे सगळे मोठे स्टार आहेत,
सिद्धू उपाजी आहेत त्यांच्यासमोर दोन हातावर चालत जायचं, ते दोन हातावर चालत जाणं हे तिथं परफेक्ट जमलंच पाहिजे. नाही जमलं तर आपण सापडलो. कपिल शर्मा असतील, सिद्धूपाजी असतील किंवा कोणी असेल, त्याच्यावरून माझ्यावर काहीतरी कॉमेंट होणार किंवा माझ्यावर काहीतरी असं एक आहे कपिल शर्मांची विनोदबुद्धी आहे, हजरजबाबीपणा आहे, तर या सर्व गोष्टींचं मला बहुतेक तिथं या गोष्टी फेस कराव्या लागणार. माझ्यावर काहीतरी विनोद केला जाईल असं वाटलं होतं, तर त्यामुळं सुद्धा नर्वस होतो. आणि ते सुद्धा डोक्यात चाललं होतं की दोन हातावर चालत जाऊया की नको, जाऊया की नको. ठीक आहे, गेलो एकदाचा दोन हातावर, व्यवस्थित गेलो आणि उतरलो. त्यावेळी जोरात सर्वांनी टाळ्या वाजवल्या आणि सगळे कंटाळले होते प्रेक्षक वगैरे, यांना सुद्धा वाटलं की हे काहीतरी विशेष आहे, हा काहीतरी वेगळं करून दाखवेल. त्यानंतर आपण शोमध्ये बघितलं असेल, मी तिथं चालत गेल्यानंतर लगेच उतरलो दोन पायावर व्यवस्थित, म्हणजे हातावर चालत गेलो आणि परत व्यवस्थित उभारलो आणि लगेच माझा परफॉर्मन्स दाखवला आहे. मी शर्ट काढला आहे, गाणं दाखवलं आहे आणि लगेच माझा डान्स दाखवला आहे. पण ॲक्च्युली तिथं तसं घडलेलं नाही आहे. मी तिथं गेल्यावर माझ्याकडे माईक दिला आहे आणि मी तिथं बोलायला सुरू केल्यापासून माझा डान्स सुरू होईपर्यंत मी जवळजवळ 10 ते 12 मिनिटं स्टेजवर होतो. आणि त्यावेळेस मला खूप प्रश्न विचारले गेले कपिल शर्मा, सिद्धूपाजी, आयुष्मान खुराना, कृती सेनन यांच्याकडून की तुझं नाव काय, कुठून आलास, काय करतोस वगैरे. मला आठवतं व्यवस्थित मी कपिल सरांना विचारलं की सर क्या मैं शर्ट उतार सकता हूँ यहाँ पे, तर कपिल शर्मा म्हटले हाँ हाँ क्यों नाही, शो तुम्हारा ही है. सिद्धूपाजी त्यावेळीसुद्धा म्हटले की सिर्फ शर्ट ही उतारना, तर सर्व हसायला लागले. तर कपिल शर्मा म्हटले की क्या करने वाले हो शर्ट उतार कर, तर सर मेरे खुद की एक फनी क्रिएटिविटी है, मैं डान्स करके दिखाने वाला हूँ. तर सगळे कंटाळले होते आणि त्यांची अशी इच्छा होती की जे काही करायचं ते चांगलं कर आणि थोडक्यात कर. तर कृती सेनन म्हटली की शर्ट उतार कर ऐसा क्या करने वाले, तो मी म्हटलं देखिए तो आपको कुछ अलग लगेगा, आप आश्चर्यचकित हो जाओगे, अद्भुत लगेगा आपको, असे शब्द मी तिथं वापरले अद्भुत. तर कृती सेनन म्हटली ठीक आहे दिखाव, त्यावेळी हसायला पण लागली ती. आणि शर्ट काढल्यानंतर मी डान्स करायला सुरुवात केला. त्यानंतर मी जे काही परफॉर्म करून दाखवलं त्यावेळी सर्व ऑडियन्स, स्टेजवरील सर्व स्टार कलाकार सगळेच एकदम फुल सपोर्ट करायला लागले, फुल एन्जॉय करायला लागले आणि त्यांना हे भन्नाट वाटलंच. आणि ॲक्च्युली हे भन्नाट होतंच, मी थोडं स्वतःची पाठ थोपटतो आहे असं वाटते पण आपल्यालाही माहीत आहे ते शर्ट काढून डान्स करणं हे भन्नाटच आहे. आणि मी डान्स करायला सुरुवात केली, सगळे फुल खुश झाले आणि एक ठराविक वेळेनंतर ते गाणं थांबलं, मी थांबलो आणि सगळ्यांनी जोरात टाळ्या वाजवल्या. लगेच सिद्धूपाजी म्हटले आपल्याला माहीत आहे गुरु तुमने सही किया, सिर्फ शर्ट ही उतारा, पॅन्ट नाही उतारी. तर कपिल शर्मा सर म्हटले जे शोमध्ये दाखवलं नाही आहे, कपिल शर्मा म्हटले की देखिए सिद्धूपाजी एक तो ये डान्स करना, बॉडी पे कंट्रोल करना आसान नाही आहे, सब टॅलेंट है, ॲप्रिशिएट करो. तर कृती सेनन फार खुश झाली होती, ती म्हटली की तुमने पहिले बताया था ना कुछ अद्भुत है, सिरियसली ये बहुत अद्भुत है. लगेच मग आयुष्मान खुराना म्हटले की अरे ये ऐसा करके तुमने कितनी लड़कियां पटाई है, जे शो मध्ये दाखवलेलं नाही आहे, एडिट केलेलं आहे, कट करून टाकले, ये ऐसा शर्ट निकाल कर ये डान्स करते हो, कितनी लड़कियां पटाई है. तेव्हा मी म्हटलं सर नाही, मैंने एक भी लड़की नहीं है ऐसे करके पटाई है, या मेरी कोई गर्लफ्रेंड नहीं है. तर त्यावर सुद्धा एक हसत खेळत चर्चा झाली. आणि नंतर मी लगेच म्हटलं सर मैं ये मिमिक्री के साथ भी कर सकता हूँ. तर कपिल शर्मा म्हटले की मिमिक्री के साथ कैसे मतलब, तर मी त्यांची मिमिक्री करून दाखवली जी रजेश अरोड़ा म्हणून त्यांचं एक दुसरं कॅरेक्टर त्या शोमध्ये आहे. बेडा मुझे तुम्हारी बात बिल्कुल पसंद नहीं है, अशा पद्धतीनं ते बोलत असतात. तर त्यावर मिमिक्री करून दाखवली, त्यानंतर तर ते फार आश्चर्यचकित झाले आणि सगळे. आणि ॲक्च्युली विश्वास ठेवा त्या शोमध्ये मी परफॉर्म केल्यानंतर सगळ्यांचं एक विशेष अटेन्शन मिळालं, सर्वांनी मला आश्चर्यचकित, म्हणजे सर्वांना आश्चर्य वाटलं की खरंच काहीतरी विशेष यानं करून दाखवलं अशा पद्धतीनं.
शो झाल्यानंतर बरेच जण मला भेटले तिथं येऊन. मी सर्वांनी सांगितलं की हे टेलिकास्ट होणार, हे टी व्हीला लागणार, अगदी सारखं दाखवलं जाईल असं सर्वांनी अंदाज केला. आणि मी त्यांना सांगितलं की मला तिथल्या असोसिएट डिरेक्टरने सांगितलं आहे की हे आम्ही टेलिकास्ट करणारच, कारण हे विशेष आहे काहीतरी. तर झाला तिथला परफॉर्मन्स माझा. आणि त्यानंतर त्याच वेळेस माझा नंबर, माझं नाव लिहून घेतलं, पुन्हा मला शोमध्ये बोलवण्यात आलं. आपल्याला माहीत आहे ऋतिक रोशन वाणी कपूर यांच्यासमोर परफॉर्म करण्यासाठी, आणि मी टायगर श्रॉफलासुद्धा बाहेर तिथं भेटलो आणि त्या शोमध्ये आहेत, त्यांच्यासमोर परफॉर्म केलं. त्यावेळेसुद्धा मला भन्नाट अनुभव आला आणि परफॉर्मन्स झाल्यानंतर, म्हणजे माझं डान्स माझा डा झाल्यानंतर मी बॅकस्टेजला जेव्हा या स्टार लोकांना भेटायला गेलो, कपिल शर्मा असतील, वाणी कपूर, ऋतिक रोशन यांना भेटायला गेलो, त्यावेळी ऋतिक रोशन मला म्हटले की अरे यार इतने दिनों से मैं डान्स कर रहा हूँ, बॉडी बिल्डिंग करता हूँ, वर्कआउट करता हूँ, तुमने जो परफॉर्म किया है ना, ये ऐसा कभी मैंने मतलब सोचा भी नहीं, मेरे मन में कभी ख्याल भी नहीं आया, बहुत अच्छा लगा यार, इम्प्रेसिव था. कपिल शर्मांना भेटलो, ते म्हटले इससे पहले भी तुम आए हो, शरीर बॉडी के सब तार वार ठीक है ना अभी सब, तर असं अशा पद्धतीनं त्यांना भेटलो. तर मी पुन्हा एकदा सर्वांना सांगतो की शोमध्ये जाण्यासाठी मी कुठेही एक रुपया भरलेला नाही. स्टुडिओच्या बाहेर तिथं सूचनाच लिहिलेली आहे की तुमच्याकडून जर कोणी पैसे घेत असतील तर तुम्ही या नंबरवर तक्रार करा, आणि कुठल्याच शोमध्ये पैसे घेऊन तुम्हाला एंट्री देत नाही. आधीमध्ये कोण घेत असेल तर मला माहीत नाही. आणखीन तुम्हाला सांगतो, कपिल शर्मा शोमध्ये नाही पण बाकीच्या शोमध्ये पेड ऑडियन्स घेतात, म्हणजे उलटी त्या ऑडियन्सनाच पैसे दिले जातात. ठीक आहे, त्यांना पैसे देऊन ऑडियन्स घेतले जातात, बर ते सुद्धा एक मानधन असतं त्या दिवसाचं वगैरे. ती मुलं किंवा ती ऑडियन्स, ते प्रेक्षक काही कायमस्वरूपी तिथं काम करत नसतात, ते एक हाऊस म्हणून तिथं आलेलं असतात अशा पद्धतीचं आहे. पण द कपिल शर्मा शोमध्ये पेड ऑडियन्ससुद्धा घेतले जात नाही, एक रुपयाही कुणाला दिला जात नाही, विश्वास ठेवा, आणि घेतला सुद्धा जात नाही. आणि ॲक्च्युली द कपिल शर्मा शोमध्ये जेवढे ऑडियन्स असतात, जेवढे प्रेक्षक असतात, त्यातले 30% प्रेक्षक हे शोमध्ये काम करणारे जेवढे कलाकार असतील, जेवढे टेक्निशियन्स असतील किंवा सोनी चॅनलशी संबंधित असतील, सोनी चॅनलमध्ये काम करणारे जेवढे असतील त्यांच्याशी संबंधित हे सर्व ऑडियन्स असतात, 30% ऑडियन्स म्हणजे त्यांच्या ओळखीने आलेले असतात. आणि मोठी मोठी लोकं असतात, मला आठवते आपल्या राज्यातले मंत्री आमदारसुद्धा ऑडियन्स म्हणून गेलेले आहेत, मोठे मोठे कायदा क्षेत्रात काम करणारे मोठे मोठे DYSP IG वगैरेसुद्धा तिथं ऑडियन्स म्हणून आलेले आहेत. मोठी रिच लोकं तिथं येतात, ओळखीने येतात किंवा ऑनलाईन बुकिंग करून येतात. द कपिल शर्मा शोचा TRP एवढा आहे की देशाबाहेरील लोकसुद्धा तिथं प्रयत्न करत असतात शोमध्ये येण्यासाठी, फक्त एक दिवस शो बघायला मिळावा. आणि तशीच इच्छा आपलीसुद्धा कधी ना कधी तर झालीच असेल. आणि मी तर पहिल्यापासून या शोचा फॅन आहे. कपिल शर्मांची जी विनोदबुद्धी आहे, त्यांचं हजर जवाबीपणा आहे, या सर्व गोष्टींचा माझ्यावर फार प्रभाव आहे आणि सर्व एपिसोड्स मी बघितलेले आहेत. मला आठवते द कॉमेडी नाईट्स विथ कपिल शर्मा असं शोचं पहिल्यांदा नाव होतं, तो शो होता कलर्स चॅनेलवर, हिंदी कलर्स चॅनेलवर. ज्यावेळेस तो शो आला त्यावेळेस मी सर्वांना सांगत फिरायचो की हा शो बघा, खूप छान आहे, कपिल शर्मांची कॉमेडी बघा. त्यावेळीपासून आजपर्यंत अगदी आवडीने सगळे एपिसोड्स मी बघतोय. त्यानंतर शो आला सोनी चॅनलवर द कपिल शर्मा शो म्हणून. ठीक आहे, तर त्या सोनी चॅनलवर मी पहिल्या आणि दुसऱ्या सीझनमध्ये परफॉर्म केलेला आहे. जर आपल्यापैकी कुणाला तिथं जायचं असेल तर ॲक्च्युली मलासुद्धा कठीणच गेलं, मी त्या क्षेत्रात असल्यामुळे मी बऱ्याच जणांच्या ओळखीने तिथंपर्यंत गेलो, पण मलासुद्धा वेळ लागला, संयम ठेवावा लागला. आणि जर आपल्याला जायचं असेल तर ऑनलाईन तुम्ही सर्च करू शकता कशा पद्धतीनं तिथं जायचं, आणि
फार कठीण प्रोसेस असते. मी प्रयत्न केला, ऑनलाईन बुक करण्याचा प्रयत्न केला, ते झालं नाही. कधी नंबर येईल काही सांगता येत नाही. पहिला सीझन वेळे तरी सीझन संपत आलेला होता, बंद होणार होता. मग माझं जरी नाव बुक झालं, ॲक्च्युली आम्ही 5-6 जणांचं नाव बुक केलं होतं, मी आणि माझ्या मित्राने. आम्हाला शोमध्ये जायचं आहे, मला परफॉर्म करायचं आहे. नंतर ते झालं नाही, आम्ही त्या क्षेत्रातील लोकांशी बोलून त्यांना सांगितलं, तर त्यांचा मूड, त्यांचा स्वभाव, सगळ्या गोष्टी सहन करत आम्ही तिथंपर्यंत गेलो. तर आम्ही म्हणजे मी एकटाच गेलो, बाकीच्या 5 जणांना ते एंट्रीच मिळाली नाही. बाकीचे 5 जण मला म्हटले की तुझी इच्छा आहे, तू हे या तू ही सर्व कल्पना घेऊन आलायस, तुला परफॉर्म करायचं आहे, तुझं टॅलेंट आहे, तू जा. तर मी शेवटी तिथं एकदा गेलो. तर असा एक प्रवास आहे. हे एवढं सगळं सांगण्याचा भाग कारण असं, हेतू असा की त्यावेळेपासून, पहिल्यांदा परफॉर्म केल्यापासून आतापर्यंत खूप लोक मला प्रश्न विचारतात की तिथं कसा गेलास, तिथं पास मिळतो का, किंवा किती रुपये भरावे लागतात. तर नाही, कुठेही 1 रुपया भरायचा नाही. आणि तिथं बाहेर शोच्या तिथं सूचनाच लिहिलेली आहे की तुमच्याकडून जर कोणी 1 रुपया जरी घेत असेल या शोमध्ये येण्यासाठी, पैसे घेत असतील, तुम्हाला अशी मोठी रक्कम तुमच्याकडून घेऊन, तुम्हाला किंवा यापूर्वी घेतली असेल आणि तुम्हाला एंट्री देत नसतील, तर या नंबरवर तुम्ही तक्रार करा, असं सांगितलेलं आहे. तर कुठेही 1 रुपया भरायचा नाही शोसाठी. आणि मला शक्य झालं कारण एकतर मी अभिनय क्षेत्राशी संबंधित आहे, मुंबईत असतो, गोरेगाव फिल्म सिटीमध्ये येणं जाणं आहे, आणि त्याचबरोबर मी संयम ठेवला आणि एकसारखा सातत्यानं प्रयत्न करत राहिलो, म्हणून मला ते शक्य झालं. तर असं आहे, बऱ्याच गोष्टी सांगायच्या होत्या पण काही आठवत नाही. ठीक आहे, जर तरी तुम्हाला आणखीन काही त्याबद्दल जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही मला मॅसेज करू शकता. कॉमेंटमध्ये बरेच कॉमेंट्स आलेले आहेत. दीप्ती शिंदे, दीप्ती दीदी थँक्यू, रोहित कदम थँक्स, राजेंद्र बसाटे थँक्यू, हे बघ भावा लक्ष्मीकांत मीम्स माझा वारसा पुढे, कविराज नाईक थँक्यू. ठीक आहे, तर पूर्ण अर्धा तास मी घेतलेला आहे, पहिल्यांदाच लाईव्ह आलो आहे. माझा अनुभव लाईव्ह येण्याचा पहिलाच आहे, इंटरॅक्शन तुमच्यासोबत पहिल्यांदाच केलेला आहे. आणि बघा, म्हणजे आपल्याला आवडलं असेल तर मी इथून पुढेही लाईव्ह येत राहीन. मी मिमिक्री करतो, चारोळ्या करतो, ॲक्टिंग करतो, डान्स करतो, अगदी भन्नाट खूप काही. मी परवाच इंस्टाग्रामवर लाईव्ह होतो आणि इंस्टाग्रामवर जवळजवळ शेकडो लोकांशी मी इंटरॅक्शन केलं इंस्टाग्रामवर. आणि खाली अशा कॉमेंट्स येत होत्या की यांची मिमिक्री करून दाखव, म्हणजे नक्कल, या शब्दावर चारोळी करून दाखव, अशा पद्धतीनं कॉमेंट्स येत होत्या. आशिष सासने, गुड लुकिंग थँक्यू. ॲक्टर हर्षद खाडे, तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है थँक्यू. तर असं आहे, माझा व्हिडिओ टाईमलाईनला सेव राहीलच. ठीक आहे, आणखीन काही अपेक्षा असेल तर लगेच कॉमेंट करा, मी नाहीतर क्लोज करतो लाईव्ह व्हिडिओ. मी बॉडी बिल्डिंग क्षेत्राविषयी सुद्धा व्यवस्थित आपल्याला मार्गदर्शन करू शकतो. मी काही म्हणजे काही सर्टिफाईड ट्रेनर आहे किंवा डायटिशियन आहे, न्यूट्रिशनिस्ट आहे, अशातला काही भाग नाही, पण मला अनुभव आहे फार. मी डाएट आणि वर्कआउट याविषयी अगदी चांगलं मार्गदर्शन करू शकतो. यासाठी सुद्धा मी कधीतरी लाईव्ह येईन, कारण बरेच जणांचा असा प्रश्न आहे की तू कित्येक वर्ष स्वतःला आयडियल बॉडी वेटमध्ये ठेवलेस, मेंटेन ठेवलेस, तर हे कसं शक्य झालं, तर त्यावर सुद्धा मी कधीतरी चर्चा करेन. बाकी मला इंस्टाग्रामला शक्य असल्यास फॉलो करा, मी कॉमेंट बॉक्समध्ये माझी एक लिंक शेअर करेन, तिथं भन्नाट रील्स मी शेअर करतो आहे. आपल्यापैकी बरेच जण मला फॉलोअर आहेत. आणि ठीक आहे, माझा व्हिडिओ सेव राहील. थँक्यू, टेक केअर.